सेशनला सुरुवात करण्याआधी सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्या, सर्व पॉइंट समजून घेणे आणि त्याच्यानंतर जो व्हिडिओ प्ले होईल तो पूर्णपणे बघून तुम्हाला अडचण आली तर हा व्हिडिओ तुम्ही पुन्हा चॅनलला जाऊन किंवा मी तुम्हाला सब्जेक्ट व्हिडिओ टाकल्यानंतर तो तुम्ही पुन्हा बघून समजून घेऊ शकता. एखादा पॉइंट समजला नाही तर त्याचे पूर्ण एक्सप्लेनेशन समजून घ्या, म्हणजे मग तुम्हाला जास्त अडचणी येणार नाही. तर अशा प्रकारे आपण आता आपल्या सेशनला सुरुवात करूया. एनर्जी समजून घ्या. व्हाय डज इट हॅपन? आपण त्याचे काही पॉइंट्स आहेत ते समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला एनर्जी नक्की कळेल काय असतं. सोपं आहे, समजून घ्या. इफ अ पॉट हॅव्हिंग अ प्लांट इज केप्ट इन द डार्क, द प्लांट लँग्वेज. जर एखादं झाड आपण डार्क म्हणजे अंधारात ठेवलं तर काय होईल? तर अंधारामध्ये ठेवल्यानंतर ते झाड सुकून जाईल, म्हणजे त्या झाडामध्ये एनर्जी राहणार नाही. बघा का, लक्षात घ्या. On increasing the volume of a music system or TV beyond a limit, the vessels in the house start vibrating. हे तुम्हाला माहिती आहे, डीजे जर तुम्ही बघितला तर डीजे जर का बाजूला कोणी लावला असेल तर तुमच्या घरातल्या खिडक्या व्हायब्रेट होतात. Why it happening? असं का घडतं? पुढचा पॉइंट चेक करा. Collecting sunlight on a paper with the help of a convex lens burns the paper. एक कोरा पेपर घ्यायचा, त्याच्यावरती लेन्स उन्हामध्ये जर पकडली, एक पॉइंट जर आपण पकडला व्यवस्थित तर काही वेळानंतर तो कागद जळतो. हे लहानपणी आपण बऱ्याच वेळा लहान मुलं त्यामध्ये बघतात करून. द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, ही डेफिनेशन रायटिंग करून घ्यायची. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिरवं जे आहे ते व्यवस्थित रायटिंग करून घ्या. द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड एनर्जी. कॅपॅसिटी म्हणजे त्याची ताकद. बघा का, लक्षात घ्या. एखाद्या व्यक्तीमध्ये त्याची ताकद किती हे त्याच्या एनर्जीवर डिपेंड असतं, आणि म्हणून द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड एनर्जी. एखाद्या मुलाला सांगितलं की धावत जा, पण त्यांचं जेवणच नसेल त्याने केलेलं तर तो धावू शकत नाही का? त्याची कॅपॅसिटी कमी. गाड्यांमध्ये हॉर्स पॉवर असतात, म्हणजे गाड्यांचं जे काही ताकद असते कॅपॅसिटी त्याच्यावर डिपेंड आहे त्यांचा स्पीड असतो, किती स्पीडला ते चालू शकतात. द युनिट ऑफ वर्क अँड एनर्जी आर सेम. युनिट ऑफ वर्क अँड एनर्जी काय सेम आहे, लिहून घ्या. द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, पॉइंट रायटिंग करून घ्या. मी तुम्हाला पॉइंट पण रायटिंग करून देतो, जेणेकरून तुम्हाला समजायला पण ते थोडस सोपं जाईल. एनर्जी, बघा पुस्तकामध्ये पण पॉइंट्स आहेत, त्याच्यात आपण थोडस मी रायटिंग कमी ठेवेल, तुम्हाला पुस्तकातले पण पॉइंट्स रायटिंग करायचे आहेत. बघा, एनर्जी जर तुम्ही बघितलं, द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी, द कॅपॅसिटी ऑफ ए बॉडी टू परफॉर्म वर्क. तुम्हाला आता वर्क माहिती आहे काय? टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड एनर्जी. इज कॉल्ड इट्स एनर्जी. आपण जे अन्न खातो त्याच्यातून आपल्याला काय भेटते? एनर्जी भेटते, आणि त्यानुसारच आपण त्या ठिकाणी काय करत असतो? काम करत असतो. मी शिकवण्याचं काम करतो, तर मी जेवण केल्यानंतर जी एनर्जी मला भेटते त्या एनर्जीचा वापर मी वॉकिंग करणे, बोलणे इत्यादी गोष्टींसाठी करत असतो. वर्क अँड एनर्जी, त्याच्यामध्ये एसआय सिस्टीम मध्ये जूल. बघा का, लक्षात घ्या. एसआय सिस्टीम मध्ये काय आहे? जूल. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये काय? अर्क. मी तुम्हाला लॉज ऑफ मोशन मध्ये एसआय सिस्टीम आणि सीजीएस सिस्टीम या दोनही प्रकार व्यवस्थित समजावून सांगितलेले आहेत. बघा, त्या ठिकाणी एसआय सिस्टीम मध्ये काय? जूल. पाठच करून ठेवायचं. एसआय सिस्टीम मध्ये काय आहे? जूल. आणि सीजीएस सिस्टीम मध्ये काय आहे? अर्क. एसआय सिस्टीम
युनिट. युनिट काय इन SI काय जूल आणि CGS काय आहे अर्ग. समजून घ्या व्यवस्थित. आता एनर्जी. एनर्जीचे दोन प्रकार आहेत, लक्षात घ्या. एनर्जीचे किती प्रकार आहेत? दोन. त्यामध्ये पहिला प्रकार आहे, हा पॉइंट समजून घ्या जरा. एनर्जी हे रायटिंग करत चला. मी जे रायटिंग करतो तुम्हाला पण रायटिंग करायचं आहे. पुस्तकातले पण पॉइंट्स आहेत, त्यामुळे जरा व्यवस्थित समजून घ्या. एनर्जीचे दोन प्रकार. पहिला आहे कायनेटिक एनर्जी आणि दुसरा आहे पोटेन्शियल एनर्जी. पहिला काय कायनेटिक एनर्जी आणि दुसरा काय आहे पोटेन्शियल एनर्जी. आता नीट समजून घ्या पॉइंट्स व्यवस्थित. एनर्जी काय आहे तर द कॅपॅसिटी ऑफ अ बॉडी टू परफॉर्म वर्क इज कॉल्ड इट्स एनर्जी. बघा सिस्टीम काय आहेत, SI सिस्टीम मध्ये जूल आणि CGS सिस्टीम मध्ये काय आहे अर्ग. बघा टू फॉर्म्स ऑफ मेकॅनिकल एनर्जी नेमली पोटेन्शियल एनर्जी अँड कायनेटिक एनर्जी. त्यामध्ये आपण पहिला पॉइंट बघणार आहोत कायनेटिक एनर्जी. बघा व्हॉट विल हॅपन इन द फॉलोइंग केसेस. आता काही केसेस त्यांनी दिल्या, त्याच्यामध्ये काय होईल थोडं समजावून सांगा मला. अ फास्ट क्रिकेट बॉल स्ट्राइक्स द स्टंप. एक जोरदार आलेला चेंडू जर का स्टंपला त्या ठिकाणी हिट झाला किंवा स्ट्राइक झाला तर काय होईल, तर स्टंप जोरात उडतील. तुम्ही बघितलं असेल कधी कधी स्टंप तुटतात सुद्धा. म्हणजे काय होतं की फोर्स जो काही त्याचं वर्क आहे, जी काही एनर्जी ती कोणत्या टाइप मध्ये येते, कायनेटिक मध्ये, म्हणजे मोशन. लक्षात घ्या. जसं द स्ट्रायकर हिट्स अ कॉइन ऑन द कॅरम बोर्ड. बघा स्ट्रायकर आपण हिट करतो जोरात, मग पुढचा जो काही कॉइन आहे तो काय होतो, पुढे जातो. कशामुळे, स्ट्रायकर त्याला हिट झाल्यामुळे. वन मार्बल स्ट्राइक्स अनदर इन अ गेम ऑफ मार्बल. मग आता कायनेटिक एनर्जीची डेफिनेशनच पहिले लिहून घ्या, म्हणजे तुम्हाला कायनेटिक एनर्जी कळेल. द एनर्जी which an object has because of its motion is called kinetic energy. बघा the energy which an object has because of its motion, त्याच्या मोशन मुळे त्या ठिकाणी त्याला ती एनर्जी असते, त्याला आपण काय म्हणतो कायनेटिक एनर्जी. फॉर एक्झाम्पल एअर. बघा जर तुम्ही एअर जर म्हटलं तर फोर्स कशामुळे आहे, मोशनमुळे. आणि त्यामुळे हवेच्या साहाय्याने मग पानं उडणं किंवा एखादी वस्तू जागा सोडणं, तर हे काय तर एक प्रकारची कायनेटिक एनर्जी आहे. तसंच तुम्ही जर उदाहरणार्थ बघितलं तर स्पीडला येणारं वॉटर म्हणजे पाणी, त्याच्यात पण कायनेटिक एनर्जी आहे. म्हणजे पाणी जे स्पीडला वरून खाली येतं त्याच्यामध्ये कोणत्या प्रकारची एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. म्हणजे ज्या वस्तू इन मोशन इट हॅज एनर्जी बिकॉज ऑफ इट्स मोशन, दॅट इज कॉल्ड कायनेटिक एनर्जी. रामायण महाभारत तुम्हाला चांगला आठवत असेल. रामायण महाभारतांमध्ये बाण मारायचे, बाण. मग तो जो बाण आहे तो मोशनमुळे समोरच्याला लागला की त्या ठिकाणी तो त्याचे आपल्याला माहिती आहे की त्याचा परिणाम त्या बाणाचा त्याच्यावरती व्हायचा आणि तो समोरचा जो काही दुश्मन असेल किंवा जो वैरी असेल तो मरतो. म्हणजे जर का बाणामध्येच फोर्स नसता, कायनेटिक एनर्जी नसती, तर मग बाण त्याला लागला असता तरी त्याला काही फरक पडला नसता. म्हणजे कुठेतरी बाण स्पीडला जातो, म्हणजे त्याच्यामध्ये मोशन एनर्जी आहे. चेंडू क्रिकेट बॉल मध्ये आपण जेवढ्या स्पीडला फेकतो तर त्याच्यामध्ये जी एनर्जी असते दॅट इज कॉल्ड कायनेटिक एनर्जी. धरणातून पडणार पाणी उंचावरून, त्याच्यामध्ये पण कोणत्या प्रकारची एनर्जी आहे, कायनेटिक एनर्जी. फॉर्म्युला लिहून घ्यायचे. हे मी जे हिरवा पाठ केले ते रायटिंग करायचे. मी जेवढं मला वाटेल की जे तुम्हाला समजत नाही तसं मी रायटिंग करून देईल,
पण जे पुस्तकातले काही पॉइंट्स आहेत ते रायटिंग करून घ्या म्हणजे तुम्हाला कळतील. कायनेटिक एनर्जी इक्वल टू वर्क डन ऑन द ऑब्जेक्ट. कायनेटिक एनर्जीचे त्या ठिकाणी फॉर्म्युला रायटिंग करून घ्या. फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. कायनेटिक एनर्जीचा फॉर्म्युला काय? फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. बघा, द एनर्जी विच अन ऑब्जेक्ट हॅज बिकॉज ऑफ इट्स मोशन इज कॉल्ड इट्स कायनेटिक एनर्जी. बघा, एक्सप्रेशन फॉर कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचं एक्सप्रेशन काय? तर डायरेक्ट पाठांतरच करून ठेवा. वर्क म्हणजे डब्ल्यू इक्वल टू फोर्स इंटू डायरेक्शन आहे. बघा, समजून घ्या. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन तुम्हाला कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 mv² भेटेल. हे सगळे पॉइंट्स पुस्तकातले रायटिंग करून घ्या. आता बघा, एक एक पॉइंट समजावून सांगतो मी. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन. नंतर आपण व्हिडिओ बघणार आहोत, तोपर्यंत हा पॉइंट समजून घ्या. बघा, फोर्स इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन. न्यूटनचा लॉ पहिला चॅप्टर समजून घ्या. पहिल्या चॅप्टर मध्ये ज्या मुलांनी अभ्यास केलाय त्यांना हा पॉइंट लगेच समजेल. फोर्स काय? मास इंटू ऍक्सेलरेशन. बघा, एस म्हणजे डिस्प्लेसमेंट हा न्यूटनचा कोणता लॉ आहे समजून घ्या. एस इज इक्वल टू ut प्लस 1/2 at². मग एस इज इक्वल टू यू म्हणजे सुरुवातीचा जो फोर्स आहे, सुरुवातीचं जे आहे ते 0 प्लस 1/2 at². वेलोसिटी याची काय येते? 0 येते सुरुवातीची. म्हणजे एस इक्वल टू काय राहील? 1/2 at². तुम्हाला एवढं काही रायटिंग करायची गरज नाही, फक्त समजून घ्या जे पॉइंट्स आहेत ते. मग डब्ल्यू वर्क इज इक्वल टू मास इंटू ऍक्सेलरेशन इंटू 1/2 at². युझिंग दी इक्वेशन 1 and 2 म्हणजे 1 आणि 2 याच्यावरून तुम्हाला हे लिहिता येईल. मग वर्क इज इक्वल टू 1/2 m इंटू at². 1/m 1/2 इंटू m in bracket 80 bracket complete square. Using Newton's first equation of motion, v is equal to u plus at. पण वेलोसिटी काय आहे? 0 म्हणजे u किती येणार? 0 म्हणजे v ची व्हॅल्यू काय येईल? 80. मग v² जर केला तर तो काय येईल? 80². म्हणजे मी 80 च्या ऐवजी इथे काय लिहू शकतो? v. म्हणजे वर्क इक्वल टू 1/2 mv². सोप्या भाषेत कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जी पहिला पॉइंट त्या ठिकाणी रायटिंग करून घ्या व्यवस्थित. कायनेटिक एनर्जी. कायनेटिक एनर्जीचं त्या ठिकाणी डेफिनेशन काय आहे ती रायटिंग करा. लिहायला घ्या सर्वांनी. तुम्ही माझ्या बरोबरच रायटिंग केलं तर काही गोष्टी तुम्हाला समजायला अतिशय सोप्या जातील. कारण काय होतं, याच्यामध्ये बऱ्याच वेळेला आपण रायटिंग करत नाही आणि मग गणित सोडवणं किंवा फॉर्म्युले पाठ करणं याच्यामध्ये बऱ्याचशा अडचणी येतात. तर त्या येऊ नये याच्यासाठी याचं रायटिंग करत चला. लिहा कायनेटिक एनर्जी. द एनर्जी. बघा का, लक्षात घ्या, पाठांतर व्यवस्थित करून घ्या. कायनेटिक एनर्जीची डेफिनेशन काय आपण लिहिलेली आहे, पाठांतर काय समजून घ्या. द एनर्जी विच अन ऑब्जेक्ट हॅज बिकॉज ऑफ इट्स मोशन. द एनर्जी which an object has because of its motion is called kinetic energy. लिहून घ्या. The energy which an object has because of its motion is called kinetic energy. कायनेटिक एनर्जी फॉर्म्युला रायटिंग करून घ्या. हे गरजेचं आहे तुम्हाला. कायनेटिक एनर्जी इज इक्वल टू 1/2 इंटू mv². आता याच्यामध्ये काय काय समजून घ्या, हे पॉइंट्स नीट समजून घ्या. m म्हणजे काय? मास.
लिहून ठेवा, हे गणित सोडवायचे आपल्याला याच्यावरची, त्याच्यामुळे हे पॉइंट तुम्हाला माहित पाहिजे. एम म्हणजे काय येईल? मास. व्ही म्हणजे काय? वेलोसिटी. लक्षात घ्या. आणि के म्हणजे काय? कायनेटिक एनर्जी. आता आपण याचे काही व्हिडिओ बघूया आणि व्हिडिओ बघितल्यानंतर आपण पुढच्या पॉइंट्स कडे वळूया. There are many different forms of energies. These various forms include potential energy, kinetic energy, heat energy, chemical energy, electrical energy, and light energy. Let us first study about kinetic energy. We know that a moving object can do work, and an object moving faster can do more work than an identical object moving relatively slow. Kinetic energy is the energy possessed by an object due to its motion. The kinetic energy of an object increases with its speed. Turning wheel, moving car, boy running are the examples of kinetic energy. So we say that the kinetic energy of a body moving with a certain velocity is equal to the work done on it to make it acquire that velocity. Equation of kinetic energy. Let us now express the kinetic energy of an object in the form of an equation. Consider an object of mass m moving with a uniform velocity u. Let it now be displaced through a distance s when a constant force F acts on it in the direction of its displacement. We know that the work done W is Fs. The work done on the object will cause a change in its velocity. Let its velocity change from u to v. Let A be the acceleration produced. The relation connecting the initial velocity u and final velocity v of an object moving with a uniform acceleration a and the displacement s is v square minus u square equal to 2as. This gives s is equal to v square minus u square whole upon 2a. We know that f is equal to ma, so by using values of f and s in the equation of work we get W is equal to ma into v square minus u square whole upon 2a. Or we can write it as W is equal to 1 upon 2 into m into v square minus u square. If the object is starting from its stationary position, this is u is equal to 0, then the work done W is equal to 1 upon 2 into mv square. It is clear that the work done is equal to the change in the kinetic energy of an object. Thus, the kinetic energy possessed by an object of mass m and moving with a uniform velocity v is 1 upon 2 mv square. Example. Let's now find the kinetic energy of an object of mass 10 kg which is moving with a uniform velocity of 4 meter per second. Solution. Here mass of the object m is equal to 10 kilogram. Velocity of the object v is equal to 4 meter per second. From equation of kinetic energy we get 1 upon 2 into 10 kilogram into 4 meter per second into 4 meter per second, which is equal to 80 joules. Hence, the kinetic energy of the object is 80 joules. चला, आपण मागे व्हिडिओ बघितला कायनेटिक एनर्जीचा. आता आपण पोटेन्शियल एनर्जी कडे वळूया. हे बघा, कायनेटिक एनर्जी आणि पोटेन्शियल एनर्जी या दोघांमध्ये जर तुम्ही फरक बघितला तर कायनेटिक म्हणजे मोशनमुळे, ज्या ज्या वस्तू मोशन मध्ये आहेत त्यांच्यामध्ये जी एनर्जी आहे ती कशामुळे असते? कायनेटिक एनर्जीमुळे. आणि पोटेन्शियल एनर्जी म्हणजे काय? तर त्याच्यामध्ये स्टोर्ड असते ती एनर्जी. आता उदाहरणार्थ स्प्रिंग दाबली तर त्याच्यामध्ये जी एनर्जी स्टोर होते तिला आपण म्हणतो पोटेन्शियल एनर्जी. बघा का, द एनर्जी stored in an object because of its specific state or position is called its potential energy. त्याच्या पोझिशन मुळे त्याला आपण काय म्हणतो? त्या ठिकाणी पोटेन्शियल एनर्जी म्हणतो. जसं धरणामध्ये साठलेलं पाणी हे काय? पोटेन्शियल आहे. पण पोटेन्शियल एनर्जी
कशामध्ये कन्वर्ट होऊ शकते? कायनेटिक एनर्जीमध्ये. आणि कायनेटिक एनर्जी परत कशामध्ये कन्वर्ट होऊ शकते? पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे एनर्जी कन्वर्ट होत असते, लक्षात घ्या. आणि ती एका फॉर्म मधून दुसऱ्या फॉर्म मध्ये कन्वर्ट होणं हा त्याचा काय त्या ठिकाणी स्वभावच असतो किंवा ते होतच असतात कंटिन्यू. तर बघा, पोटेन्शियल एनर्जी सेकंड पॉइंट रायटिंग करून घ्या. सेकंड, पोटेन्शियल एनर्जी. पोटेन्शियल एनर्जीची आपण डेफिनेशन लिहूया. द एनर्जी stored in an object because of its position, असं म्हणूया. Because of its position is called potential energy. तर त्याला आपण काय म्हणतो? पोटेन्शियल एनर्जी. म्हणजे एका स्पेसिफिक पोझिशन मुळे त्याच्यामध्ये जी एनर्जी स्टोअर होते त्याला आपण म्हणतो पोटेन्शियल एनर्जी. फॉर एक्झाम्पल बघा, स्प्रिंग. तुम्हाला माहिती आहे स्प्रिंग जर मी दाबली तर त्याच्यामध्ये एनर्जी स्टोअर होईल. स्प्रिंग एकदम कंजेस्टेड होईल आणि सोडलं पुन्हा तर पुन्हा स्प्रिंग वरती उडेल. याचा अर्थ याच्यामध्ये पोटेन्शियल एनर्जी आहे जी त्या ठिकाणी काय होत असते? स्टोअर्ड होत असते. आणि नंतर तिचं रूपांतर म्हणजे ती कशामध्ये कन्वर्ट होते? कायनेटिक एनर्जी मध्ये. पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला आहे, रायटिंग करून घ्या. पोटेन्शियल एनर्जी इज इक्वल टू mg/h. आता m म्हणजे काय? तर मास ऑफ ऑब्जेक्ट. बघा, मास ऑफ ऑब्जेक्ट. जी म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स. जी म्हणजे काय? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ग्रॅव्हिटेशनल गुरुत्वाकर्षण, लक्षात ठेवा. आणि h म्हणजे त्या ठिकाणी काय? हाईट ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम ग्राउंड. बघा, m म्हणजे मास ऑफ ऑब्जेक्ट, g म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फोर्स आणि h म्हणजे काय येतं? हाईट ऑफ ऑब्जेक्ट फ्रॉम ग्राउंड. आता एक उदाहरण सांगतो बघा. का हे उदाहरण पण समजून घेत चला, म्हणजे तुम्हाला मला समजावायला पण सोपं जाईल आणि व्हिडिओच्या माध्यमातून पण तुम्हाला हे पॉइंट समजतील आणि मी पण तुम्हाला समजावून सांगतो, म्हणजे आपण त्या बेस्ट वे तुम्हाला सगळं समजेल. आता एक उदाहरण बघा. हा डोंगर आहे, लक्षात घ्या. हा डोंगर म्हणूया आपण. तुम्हाला माहिती आहे डोंगर. आता इथे एक दगड आहे. हा दगड हा मला इथे न्यायचा आहे, बघा का. तर एका व्यक्तीला सांगितलं, त्याने हा दगड उचलला. आता याच्यामध्ये कोणती एनर्जी आहे? पोटेन्शियल. दगडामध्ये, कारण दगडात पोटेन्शियल एनर्जी असते. त्याची कशामुळे असते? ती बाय पोझिशन. त्याची काय? ती पोझिशन आहे. आता हा दगड उचलायचा आहे आणि इथे आणून ठेवायचा आहे. मग एकाने काय केलं? हा दगड उचलला आणि हा डोंगरावरून चालत तो इथपर्यंत आला आणि त्याने तो दगड इथे आणून ठेवला. आता इथे पण कोणती एनर्जी आहे? पोटेन्शियल. याच्यात कोणती एनर्जी आहे? पोटेन्शियल. पण आता इथे हाईट बघा, ही हाईट झाली आणि याच्यामध्ये याचं मास म्हणजे याचं वजन, कोणाचं? दगडाचं. आणि हा काय आहे? ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे याच्यावरती, कारण ती उंचावर वस्तू नेली ना. मग आता पोटेन्शियल एनर्जी बघा. आता दगड जर मी इथेच असेल, तुम्ही जर हा दगड जर इथेच होता तर याच्यावरती ग्रॅव्हिटेशनल फोर्स होता आणि याच्यावरती पण ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे. जर दगड इथून खालीच असेल तर तो पुढे जाणार नाही. पण मी इथून धक्का दिला दगडाला, समजा वरतून डोंगरावरती गेलो आणि त्याला धक्का दिला, तर दगड काय होईल?
खाली घरंगळत येईल पुन्हा. आणि हा जेव्हा खाली येईल त्यावेळेस ती कायनेटिक एनर्जी. का तर त्याच्यामध्ये जी एनर्जी आहे ते कशामुळे बाय इट्स मोशन तो खाली येणार, म्हणजे ते कशामध्ये कन्वर्ट होणार कायनेटिक एनर्जी. पुन्हा तो खाली आल्यानंतर पुन्हा तो कुठेतरी एका ठिकाणी येऊन थांबेल, म्हणजे पुन्हा त्याच्यात कोणती एनर्जी क्रिएट होते पोटेन्शियल एनर्जी. तर अशा प्रकारे आपण काय काय बघितलं, कायनेटिक एनर्जी अँड पोटेन्शियल एनर्जी त्याचे फॉर्म्युले. तर एक्सप्रेशन एकदम सोपं आहे पोटेन्शियल एनर्जीचं. बघा, वर्क इक्वल टू फोर्स इंटू काय डिस्प्लेसमेंट. फोर्सचा फॉर्म्युला आहे मास इंटू ग्रॅव्हिटेशन आणि डिस्प्लेसमेंट म्हणजे हाईट, म्हणून वर्क इक्वल टू mgh. मग पोटेन्शियल एनर्जीचा फॉर्म्युला काय एम जी अँड एच. पाठांतर कोणतं कोणतं करायचंय तुम्हाला, कायनेटिक एनर्जी. बघा, कायनेटिक एनर्जी काय, द एनर्जी which an object has because of its motion is called kinetic energy. Kinetic energy is equal to काय formula 1/2 mv square. M is equal to mass and v is equal to velocity. Potential energy, the energy stored in an object because of its position is called potential energy. Potential energy is equal to mass into gravitational force into height. उदाहरण तुम्हाला सांगितलं ते नीट समजून घ्या. बघा, hold a chalk at a height of 5 cm from the floor and release it. एक खडू घ्यायचा आणि 5 सेंटीमीटर वरती पकडून सोडायचं, तो खाली येईल. नाव स्टँड अप स्ट्रेट अँड देन रिलीज द chalk. सरळ उभे राहा आणि सोडा. इज देअर अ डिफरन्स इन द रिझल्ट ऑफ द टू ऍक्टिव्हिटीज, इफ सो वाय. विचार करा आणि मला तुम्ही विचार करा आणि समजून घ्या की याच्यामध्ये काय फरक असू शकतो. Potential energy. To understand potential energy, let's do an activity. Take a rubber band. Hold it at one end and pull from the other. You will see that the band stretches. Now release the band at one of the ends. What do you see? The band will tend to regain its original length. This means that the band had acquired energy in its stretched position. Do you know how did it acquire energy when stretched? Here the energy gets stored due to the work done on the object. The energy transferred to an object is stored as potential energy if it is not used to cause a change in the velocity or speed of the object. We transfer energy when we stretch a rubber band. The energy transferred to the band is its potential energy. The potential energy possessed by the object is the energy present in it by virtue of its position or configuration. Potential energy of an object at a height. Gravitational potential energy is the energy stored in an object as the result of its vertical position or height. Let's find out the expression for the gravitational potential energy of an object at a height. Consider an object of mass m. Let it be raised through a height h from the ground. A force is required to do this. The minimum force required to raise the object is equal to the weight of the object. The object gains energy equal to the work done on it. Let the work done on the object against gravity be W. That is, work done, W, is equal to force into displacement, which is equal to mg into h, which is equal to mgh. Since work done on the object is equal to mgh, an energy equal to mgh units is gained by the object. This is the potential energy of the object. Also, the work done by gravity depends on the difference in vertical heights of the initial and final positions of the object and not on the path along which the object is moved.
अशा प्रकारे आज आपण सायन्स 1 चे काही पॉइंट्स आणि त्याचे व्हिडिओ बघितले. सर्वांनी त्यांचं रायटिंग करून घ्या. पुढच्या लेक्चरमध्ये आपण चॅप्टरचा उर्वरित भाग बघूया. तोपर्यंत आपण त्या ठिकाणी थांबू.